श्री विठ्ठल. भगवान श्रीकृष्ण जन्म, बाळक्रीडा व काला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे, ताटी वाटी सुंठ वडे. वाण भरोनिया ताटी, यशोदेच्या घरा दाटी. सुईणीची गलबल झाली, दासी जनी हेल घाली. मग म्हणे नंदाजीला, पुत्रमुख पाहू चला. स्नान घालुनी त्यासी, वस्त्रे दिधली ब्राह्मणासी. परब्रह्म ते पाहुनी, ब्रह्मी मिळे दासी जनी. आलिया ब्राह्मणासी दान, द्रव्य दिधले अपार जाण. गाई म्हशींची खिल्लारे, ब्राह्मणा दिधली अपारे. कामधेनूची दुभनी, कल्पवृक्षाची दाटणी. ऐसा आनंद सोहळा, दासी जनी पाहे डोळा. ब्रह्मावंदी ज्याचे पाय, त्याची यशोदा ते माय. साम्राज्याचा जो दानी, मागे यशोदेसी लोणी. क्षीरसागर ज्याचे चरणी, त्याला पायावर ते नाणी. देव ब्रह्मांड पालकी, त्याची टाळू हाते माखी. शुकसनकादिक योगी, जनी म्हणे दळू लागी. अहो गोकुळीच्या देवा, आदि अंत तुम्हा ठावा. न लगे पुसावे हो कोणा, आदि अंत हो सुजाना. जनी म्हणे हो गोकुळी, किती खासी उष्टावळी. असो थोर थोरांची मात, तुझी मिळालासी गोपाळात. त्यांच्याशी दोऱ्या सोडीसी, ग्रासोग्रासी उच्छिष्ट खासी. न म्हणे सोवळे ओवळे, प्रत्यक्ष चिते ओवळे. स्वानंदाचे डोही हात, धुतले सर्वाही निश्चित. हाती काठ्या पायी जोडे, दासी जनी वाट झाडे. राधा आणि तो मुरारी, क्रीडा कुंजवनी करी. राधा डुलत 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 आली, निज भुवनात. सुमनाचे शेजेवरी, राधा आणि तो मुरारी. आवडीने विडे देत, दासी जनी उभी तेथ. राधा आणि तो मुरारी, क्रीडा कुंजवनी करी. राधा डुल्लत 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 आली, निज भुवनात. अहो यशोदेचा हरी, गोपिकासी कृपा करी. वेणू वाजवी तो हरी, सर्व देवांचा
साहकारी, धावे धावे गाई पाठी, जनी म्हणे जग जेठे. स्तन पाजायासी आली होती ते माऊसी, तिच्या उरावरी लोळे, विठो माझा क्रीडा खेळे. मेले मेले कृष्णनाथा, सोडी सोडी रे अनंता, लिंग देह विरविले, जनी म्हणे या विठ्ठले. मांडियेला डाव, कौरवांनी दुष्ट भाव, टाकियेला फासा, पांडव गेले वनवासा. वना गेले पांडव बळी, दिनकरे दिधली थाळी. पांडवांची कृष्णाबाई, जनी म्हणे माझी आई. दुःशासन द्रौपदीशी, घेऊन आला तो सभेसी. दुर्योधन आज्ञा करी, नग्न करावी सुंदरी. आता उपाय कृष्णा काय, धावे माझे कृष्ण माय. निरीवोढिता दुर्जन, झाले आणिक निर्माण. ऐसी असंख्य फेडिली, देवी ती तुकी पुरविली. तया संता राखिले कैसे, जनी मनी प्रेमे हासे. दुर्योधना मारी, पांडवासी रक्षी हरी. पांडव वनवासी जाई, तया पाठी देव आहे. उणे न पडे तयांचे, काम पुरवी हो मनाचे. जनी म्हणे विदुराच्या, कन्या भक्षी हो प्रीतीच्या. ऐशा परी पांडवाती, रक्षियेले दीनानाथे. शंख चक्र आयुधे करी, छाया पितांबर करी. हस्त ठेवून या माथा, सुखी असा निर्भय चित्ता. आज्ञा घेऊनी सर्वांची, देव गेले द्वारकेसी. सरला थाली पाक आता, पुढे सावधान श्रोता. कथा पुढील गहन, घोषयात्रा निरूपण. इथुनी अध्याय कळस, जनी म्हणे झाला रस. ऋषी म्हणती धर्म देवा, आमचा आशीर्वाद घ्यावा. पांडव पालक गोविंद, तिही लोकी गाजे ब्रीद. भक्तिभावे केला वश, हरी सांभाळी तयास. रात्रंदिवस तुम्हा पाशी, दुजा ठाव नाही त्यासी. देव द्रौपदी ते सांभाळी, उभा पाठीसी वनमाळी. वनी सांभाळी पांडवासी, सुदर्शन त्याज पाशी. हरिभक्ती जाहला ऋणी, म्हणे नाम याची जनी.
भक्त जे जे कर्म करीती ते तू होसी कृपामूर्ती। हे तो नवल नव्हे देवा भुललासी भक्ती भावा। वागदोर धरुनी दाती चारी घोडे चहू हाती। धुता लाज नाही तुला दासी जनी म्हणे भला। पांडवांचे घरी रात्रंदिवस मुरारी। तैसा सखा नामयाचा एके ठाई जेवायाचा। त्याचा उच्छिष्टाचा ग्रास जनी हाते उचली त्यास। अहो द्रौपदीच्या बंधू तारक देवा कृपा सिंधू। पांचाळीसी वस्त्रे देत पुरवितो जगन्नाथ। जनी म्हणे भाग्यवंत तिच्या भावाचा अंकित। बाप श्रोतियाचा राजा कैसी उभारिली ध्वजा। एक झाला परीक्षिती आईसे पवाडे गर्जती। भागवती रस सुखे द्रौपदी वाढी सावकाशे। ज्याची ऐकता गर्जना कंप काळाची या मना। 7 दिवस वृष्टी झाली जनी म्हणे मात केली। भिल्लिणीची फळे कैशी चाखोनी वाहतसी देवाची। भावे तिची अंगीकारी सर्वाहुनी कृपा करी। गुजवान रासी पुसावे राक्षसा ते हो जिंकावे। वानर अवघे भुभुकार बोलता ती रामा समोर। आज्ञा करावी आम्हाशी रावण आणि तो तुम्हा पाशी। तुझ्या नामाच्या प्रतापे हनुमंत गेला जो संतापे। सीता शुद्धी करुनी आला दासी जनीस आनंद झाला। मारुनिया त्या रावणा राज्य दिधले बिभीषणा। सोडवूनी सीता सती राम अयोध्येस येती। ख्याती केली रामायणी म्हणे नाम याची जनी। देव भक्ताचा अंकित कामे त्याची सदा करीत। त्याचे पडोने देऊने होय रक्षिता आपण। जनी म्हणे भक्तिभाव देवदास ऐक्य जीव। काम लागे कृष्णा पाठी केली स्मशानाची गाठी। परमकामी भुलविला कृष्ण स्मशानासी नेला। भुलविला मनी रुद्र पाहोनी मोहनी। कन्येची ये पाठी ब्रह्मा लागे हतवटी। काम पाराशरा लागे ज्ञानासी लाविली आगी।
काम गेला शुका पाठी, म्हणे जनी मारी काठी. योगी क्षीण झाला तुझ वाचूनी विठ्ठला, योग करिता अष्टांग तुझ विण शुका रोग. बैसला कपाटी रंभा लागे त्याच्या पाठी, तैत्वाची सांभाळिला जेव्हा तुझ शरण आला. सांगोनी पुत्रा ते त्वाची छळिले कश्यपाते, अमराच्या राया म्हणे जनी सुखालया. द्रौपदी कारण पाठी राखा नारायण, गोरा कुंभाराच्या संगे चिखल तुडवू लागे अंगे. चोखा मेळ्यासाठी ढोरे ओढी जगजेठी, जनी संगे दळू लागे सुरवर म्हणती धन्य भाग्ये. स्कंधी ऋषी जो वाहिला, बळीने द्वारपाळ केला. भक्ता अधीन होशी त्याच्या वचनी वर्तसी, त्याचे गर्भवास सोशी. कष्टी होता अंबऋषी, सर्व दुःखासी साहिले. जनी म्हणे बरवे केले, भूत झाले ऋषी पोटी लावियेले मृगा पाठी. विश्वामित्रा घाला घाली पोटी शकुंतला आली. भगांकित केला इंद्रभूताने झडपिला, तेची झाली हे भारत म्हणे जनी केली मात. ब्राह्मणाचे पोर मागे दूध रडे फार, माता म्हणे बालकासी दूध मागे देवापासी. क्षीराब्धीची वाटी म्हणे जनी लावी ओठी. दोहीकडे दोही जाया मध्ये गोरोबाची शय्या. गोरा निद्रिस्थ असता कपट करीती त्याच्या कांता. गोरोबाचे दोन्ही हात आपुल्या हृदयावरी ठेवीत. जागा झाला गोरा भक्त जनी म्हणे त्या निद्रिस्त. चोखा मेळा संत भला तेने देव भुलविला. भक्ती आहे ज्याची मोठी त्याला पावतो संकटी. चोखा मेळ्याची करणी तेने देव केला ऋणी. लागा विठ्ठल चरणी म्हणे नाम याची जनी. यातीहीन चोखा मेळा त्यासी भक्तांचा कळवळा. त्याचा झाला म्हणियारा राहे घरी धरी थारा. देव बाटविला त्याने
हासे जनी गाय गाणे। चोखा मेळा अनामिक भक्तराज तोची एक। परब्रह्मा त्याचे घरी न सांगता काम करी। नेमी जनी नीच दासी रंगी वेढी नागर पिशी। भक्तीसाठी याती नाही नाही तयासी ते सोयी। जो का भक्त यातीहीन देव करी त्याचा मान। त्यासी भक्ताचा आधार वाट पाहे निरंतर। जनी म्हणे भक्तासाठी विठो सदा गोण्या लोटी। पंढरीच्या राया माझी विनवणी पाया। काय वर्णू हरीच्या गोष्टी अनंत ब्रह्मांडी याचे पोटी। सेना न्हावी याचे घरी अखंड राबे विठ्ठल हरी। राम चिंता ध्यानी मनी म्हणे नाम याची जनी। श्री विठ्ठल राजा हरिश्चंद्र आख्यान। अपूर्व कोणे एकेकाळी देवसभेच्या मंडळी। करी त्रैलोक्य भ्रमणा करी वाहे ब्रह्मवीणा। देती सर्व ही सन्मान सिद्ध साधू योगी जन। सांगे अपूर्व कहाणी म्हणे नाम याची जनी। नारद सांगे मृत्युलोकी हरिश्चंद्र पुण्यश्लोकी। कैसा सत्वाचा समुद्र ऐसा नाही नृपवर। नारदाची ऐकून गोष्ट सुखावला तो वसिष्ठ। कोप विश्वामित्रा आला कैसा वाढविता शिष्याला। तपते जे सूर्यराशी छळीन म्हणे हरिश्चंद्रासी। उदय पश्चिमे दिनकर सत्व ढळीना नृपवर। वसिष्ठाच्या ऐकुनी बोला विश्वामित्रा क्रोध आला। जरी उतरेल माझ्या तुकी देईन आपुल्या तपासी। ऐसा दोघांचा संवाद होता उठला नारद। इंद्र म्हणे का निर्फळ शब्दाशब्दी वाढेल कळ। ऐसे ऐकता वचन जनी म्हणे केले गमन। इंद्र सभे झाला वाद करुरायासी सावध। एरीकडे ब्रह्म ऋषी कृपे ओळला शिष्याची। नवी व्याली जैसी गाय पक्षी अंडजी झेपाय। बाप आला तैशा परी होय शिष्याचा सहाकारी। येऊन या मागेल तू ते छळ करील गाधी सुत। बापा सावध अंतरी सत्व ढाळील नाना परी। धरी श्वापदांच्या झुंडी
तुझ्या देशात भवंडी, मानी शब्दाला आमुच्या, वनान जावे ऋषीच्या, ऐसे बोलो निरायासी, गेला वसिष्ठ तपासी, तुझ्या सत्वाला गिहानी, करू इच्छी म्हणे जनी. विश्वामित्र तत्क्षणी सिद्ध आश्रमा येऊनी, बैसे येऊनी आश्रमासी, करी मातंग यागासी, सहस्र अवदान आहुती, होता प्रगटली शक्ती. विश्वामित्रे तये वेळे, देवी वरदानाचे बळे, व्याघ्र हिंडती राने राने, बंद केले येणे जाणे, कृशान जाती कृषिक, तीर्थयात्रेसी पांथिक, धेनू न जाती वनासी, वाट नाही व्यवहारासी, प्रजा जाऊन राजसभे, हात जोडून या उभे, ऐसी प्रजेची हे वाणी, राजा विचारितो मनी, गुरु वचन धरिता चित्ती, माझी होईल अपकीर्ती, राव निघाला स्वारीसी, म्हणे नाम याची दासी. नाना वाजंत्र्याच्या ध्वनी, राजा आरूढला वहनी, राव प्रवेश लावणी, अवघी श्वापदे मारुनी, आश्रमी आणायासी राव, केले ऋषीने लाघव, मृग कनकाचा साजरा, आला रायाच्या सामोरा, गुणीला विलासे बाण, घेऊ पाही त्याचा प्राण, येरुकीला न मारुनी जाय, धरणी न ठेवी तो पाय, राव लागे तया पाठी, दमन समावे पोटी, प्रवेशलात येवनी, देखे अपूर्व नयनी, धेनू व्याघ्र एके स्थानी, चाटी एकमेका दोनी, निर्वैर श्वापद गण, राव विस्मय करी देखोन, पुढे जाता सुगंध पाणी, राव स्नाना ते करुनी, भावे पूजिला गिरिजावर, नमन केले जोडुनी कर, विश्वामित्रे तयावनी, दोघे रूपसा नयनी, राया पुढे नृत्य करी, टाळविणा झणत्कारी, द्रव्य आणविले अपारे, राव देतो आपुल्या करे, नाही द्रव्यासी कारण, तुझ्या स्वरूपासी लीन, बोले मुनिवर्य दासी, राजा कोपला मानसी, आज्ञा केली प्रधानासी, मारा बाहेर घालायासी, रक्तवदन आश्रमाशी, म्हणे नामयाची दासी. ऋषी अंगणी कामिनी, लोळती येऊनी दोघी जणी, तुम्हा दिला कोणे त्रास, त्याचा करीन मी ग्रास, आम्ही बोलिलो रायासी,
घेत नाही उचितासी ऐसे बोलता वचन राव कोपला दारुण केले प्रधाने ताडन बाहेर घातले मारून त्यांच्या परिसोनी बोला विश्वामित्र कोपे आला म्हणे रायासी अधमा माझा प्रताप महिमा वशिष्ठाच्या पडी भारे मातलासी द्रव्ये थोरे निर्वैर श्वापदासी कारी मारिले तयासी वधुनिया शेवटी त्यासी मारियेल्या तापसदासी पुढे रसाळ आहे कथा निद्रा लागेल नृपनाथा स्वप्नी मागेल दानासी म्हणे नाम याची दासी विश्वामित्र द्विज चिन्ह स्वप्नी प्रगटे आपण देखो निया द्विज वराते नमियेले जोडूनी हाते राव बोले उदारपणी काय इच्छा आहे मनी दयावंत धर्ममूर्ती तुझी तीही लोकी कीर्ती अंकुश कडिया लेखणी राया उपी माझ्या पाणी उदारपणे देसी जरी उदक घाली माझे करी कृपा करुनी आम्हावरी आले पाहिजे नगरी येथे संकल्पा वाचून नाही होत माझे येण राय घेऊन जीवन ऋषी हस्तकी घालून एक नवल देखे दृष्टी काळ पुरुष उभा पाठी लोहदंड घेऊन करी घालू पाहे त्याचे शिरी तेणे झाला भयाभीत राव स्वप्नात बरळत राव बैसला उठोन करी देवाचे स्मरण तारामती पुसे राया काहो बरळला स्वामिया राज्यदान सुकृत कोटी एक काळा पुरुष पाठी लोहदंड घेऊन करी घालू पाहे माझे शिरी येरू म्हणे या जीवनी करा स्नाना ते जाऊनी अग्निमुखी द्यावे दान स्वप्न दोष नासती जाण म्हणे प्रधान महाराजा दान करा काही द्विजा ऐसे बोलता वचन आला विश्वामित्र जाण राजा बोले कर जोडून शयनी देखिले स्वप्न ह्याच स्वरूपा प्रमाण ऐसा देखिला ब्राह्मण सिंहासन समेदिनी राया देगा मज लागुनी आता मागे दक्षिणेसी म्हणे नामयाची दासी ऋषी म्हणे रे समर्था असो स्वप्नीची हे वार्ता इच्छा धरून आलो येथे औट तुक देखन काते कृपा करून द्याल जरी उदक घाली माझे करी दया करा आम्हावरी आले पाहिजे नगरी
येथे संकल्पा वाचून नाही होत माझे येणे, राय घेऊनी जीवन ऋषी हस्तकी घालून, विश्वामित्र शिबिकासनी राव चालीला घेऊनी, मार्गी वाद्यांचा लाघव अयोध्येसी आला राव, राव प्रवेशला नगरी, विश्वामित्र बैसला द्वारी, दंड पडताळुनी हाती, लक्षियेली तारामती, उभी थरथरा कापत राया जाणविली मात, राव म्हणे ऋषेश्वर कोण्या अन्यायाने मार, केला संकल्प आम्हासी तू का गेलासी सदनासी, हात बांधोनिया राया दंड हस्ते मारितया, तव आला रोहिदास चरणी ठेवी मस्तकास, येरू रक्तांबर नयन पुसे कवनाचा कवन, राव म्हणे कुळभूषण आहे आमुचा नंदन, राजा पाचारी भांडारी आणा कनकाते झडकरी, मज दिले राज्यदान तेची घेसी तू परतोन, छत्रमुद्रा सिंहासन ऋषी हस्तकी ओपून, हे तो आले राजदाने औट भार कनक देणे, धनवंत सौदागर उभे रायाचे समोर, धन देतो जी अपार सोडा रायाला सत्वर, विश्वामित्र म्हणे त्यासी काय करावे द्रव्यासी, क्षितिवरी जितके धन तेही माझेची संपूर्ण, नाही कोणाचा उपाव जनी म्हणे रक्षिल देव, राव म्हणे अहो ऋषी काशी खंड वाराणसी, तेथे जाऊनी या आम्ही ऋण फेडू तुमचे स्वामी, एक मासाची अवधी तुम्ही द्यावी कृपानिधी, ऋषी म्हणे खरे बोला नातरी शापीन तिघाला, रोहिदास म्हणे त्यासी गहाण राहीन तुम्हा पाशी, पितृवचनाचे ऋण त्यांचा उतराई होईना, ऋण हत्या आणि वैर नाही चुकत मेल्यावर, ऐसी बाळकाची वाणी ऐकुनी दचकला मनी, ऋषी बोलला नृपासी नको राहू आमुचे देशी, निघे निघे त्यासी म्हणे बाहेर आली तिघे जणे, वनी निघाला त्वरित झाला लोकांचा आकांत, लोटपूर जाती पळा नेत्री उदक ढळढळा, कैसा ब्राह्मण पहाहो नृपचंद्राला गिराहो, राजा बाहेर दवडूनी पाहे आमुचाची धणी, नगर लोकासी फिरवूनी राव निघाला तेथूनी, अलंकार देखिला मागे विश्वामित्र आला,
माझ्या राज्यातील संपत्ती तारामती धरिली हाती, घेई भूषण उतरोनी म्हणे नामयाची जनी। विश्वामित्र जाऊनी पुढे वनवा लाविला चहूकडे, धुम्रे दाटले अंबर ज्वाळा येती भयंकर। विश्वामित्रे काय केले राया बाळा ते चुकविले, दोघे न पडती दृष्टी होऊन या परम कष्टी। म्हणे आहा कटकटा काय लिहिले अदृष्टा, मेले वणव्यात जळोनी ऐसे आले तिचे मनी। पिटी ललाट करतळे अंग टाकी धरणी लोळे, म्हणे बाळा रोहिदासा भेट देई गा पाडसा। सूर्यवंशी चुडारत्ना प्राणपती गा निधाना, राव दृष्टीन पडता अग्नि खाईन तत्वता। ऐसे विचारले मनी म्हणे नामयाची जनी। धर्मशिळे आली राणी ऋषी दचकला मनी, अग्नी विझवोनी अंगे सती पुढे आला रागे। म्हणे कवनाची कवन अग्नि खासी कवण्या गुणे, येरी म्हणे पांथी काते पती बाळ चुकले माते। तुम्ही असतील देखिले मज सांगा जीवहिले, ऋषी बोले तिज लागून मेले अग्नीत जळून। तारामती नेऊन तेथे दाखविली दोन्ही प्रेते, त्वचा अंगीची जळाली हातपाय गोळा झाली। देखे नृपाचे ते मढे पाहे वल्लभा मजकडे, रुसू नका बोलावे गे गुज गोष्टी मज संगे। रोहिदास कवळी पोटी लावी ललाट ललाटी, शोक करी तारामती अस्त गेला तो गभस्ती। प्रेत कवळी का निर्फळ गेला गेला हंस निळ, आता प्राप्त झाली निशी व्याघ्र भक्षिल ती घासी। सती पुढोनी या प्रेत नेले ओढोनी परत, उदर फोडोनी त्वरित टाकिले काढूनी आर्त। रागे गुरगुरी तो जाणा भयदावी क्षण क्षणा, येरी नेत्र झाकिले पंचप्राण आकर्षिले। तारामती सांडिल प्राण लटिके प्रतिज्ञा वचन, पतिपुत्र दोघे जण आला घेऊनी ब्राह्मण। नाही व्याघ्र ना वणवा मृगजळाचा हे लावा, तिघे जणे एक झाली दासी जनी आनंदली। पंथक्रमिता तिघासी आडवाला कपटवेशी, होऊन या वृद्ध विप्र हाती काठी भार्या कुमर। म्हणे धन्य रे नृपेशा तुझा कीर्ती घोष ठसा,
भेरी गर्जती त्रिभुवनी, धावून आलो मी ऐकूनी. आज्ञा करा विजी स्वामी, तुमचे शरणागत आम्ही. करुणा दाखवी रायासी, दीन आम्ही तीर्थवासी. पुढे प्रवास कठीण, पायी नाही पायतन. तिघाऊ पुनिया जोडे, जनी म्हणे जाती पुढे. आज्ञा करुणी सूर्यासी, तापवी द्वादश कळेसी. बाप तपाच्या सामर्थे, आज्ञा वंदिली आदित्ये. पर्वताच्या लाह्या होती, असा प्रकाश लाग बसती. रोहिदास म्हणे तात, बहु झालो तृषाक्रांत. भाकी तसे हो करुणा, सत्वर मेळवी जीवना. प्राप्त न होता जरी तोय, जीव माझा जाऊ पाहे. बाळकडे घेऊन या, पहिलं दिसे तेथे छाया. उदक प्राशन करुणी, पंथ क्रमू म्हणे जनी. पुढे जाता कष्ट प्रेम, निर्मी मोहाचा आश्रम. धर्म पोयेची कुसरी, शोभारमणीय साजिरी. वृक्ष लागले अंबरी, डोलताती नाना परी. फणस कर्दळी गंभेरी, आंबे नारळी खरजुरी. चिंचा पपया जांभळी, गुंज खिरण्या राय केळी. सीताफळे कवठे निंब, बोरे परीचा डाळिंब. जाई मोगरा सेवंती, चाफा बकुल मालती. पारिजातक हे चमेली, झेंडू गुलाबास मखमली. तुळसी मंजुळ शोभती, नाना परी पुष्प जाती. प्राप्त वसंताचा काळ, मधु कुजती कोकिळ. रंभा ऐशा देवांगना, सर्व शृंगारी भूषणा. वेलवाळा तोये सारी, उभ्या तिष्ठताती द्वारी. सुगंधवनी शीतळ जळ, ऐशे शोभे रम्य स्थळ. ऐसी देखोनी वाटिका, सोज नाही नृपनायका. म्हणती हे धर्म पोये, जनी म्हणे पुढे जाये. पोई अव्हेरी ताराय, मागे ऋषी धावत आहे. धन्य धन्य रे नरेंद्रा, हाती धरी हरिश्चंद्रा. उष्ण नद्याई कहार, मार्गी श्रम झाला फार. करा आश्रम पुण्यता, आम्हा घडो द्यावू तीर्था. येथे केली आराम, व्यर्थ जाती वायाश्रम. क्रमाचार दिवस, पहा पोईचा हा वास. द्यावी आम्हा सर्व जोडी, कृपा कराल ती थोडी. करा आनंदे भोजन, सेवा सिद्ध उदक पान. म्हणे जावे आश्रमाला, पुढे पंथासी लागला.
त्राहे त्राहे रे जगदिशा सत्व रक्षीशील कैसा आयसा छळक हा ऋषी नेणो पार कैसा नेशी आमची चिंता तुझला हरी जनी म्हणे कृपा करी ऋषी आश्रमा येऊनी येता देखे तारा राणी माव करुणी तात्काळ कैसा निर्मिला नृपाळ येऊनी आश्रमाशी पाहे डोळा देखिला राये शुद्ध सुमन सेजे निराम घालिता ती विंझण वारा सुगंध चंदन चर्चिते नाना परीच्या उट्या देती रत्न खचिताची झारी राय घेऊन या करी आनंदे प्राशन पुढे दिव्यान्न भोजन ऐसे करिता अवलोकन राजा पाहे श्यामवदन नभितेची कैसे झाले सूर्यांधत्व आले पुष्पभार शेषावरी कैसा आजी झाला भारी ध्रुवमेरू गजबजिला तैसी परी झाली रायाला जोडून या कर पद्मा म्हणे बरी केली सीमा ऐसे होते जरी मनी तरी का राज्य दिले दानी बुद्धी भविष्यानुसार मी तो आहे येथे स्थिर म्हणून या पुढे जाय आव्हेरिले धर्म पोय मार्गी देखी येले राया जनी म्हणे लागे पाया येता देखो निया बाळ ऋषी धावला तात्काळ कडे घेऊनी तयाला ऋषी आश्रमासी आला तुझे माय बापी प्रेम होय पाहोनी आराम सुखे करुनी भोजन सुवासित उदक पान करुनी क्रमेले पंथा तिही सांगितली वार्ता बाळ येतसे मागून त्याचा परामर्श करणे म्हणून सारिले विंदान पुढे वाढिले दिव्यान रडे मोकलूनी धाय येथे कल्पांती न राहे पुढे लागला पंथासी ऋषी तटस्थ मानसी वदनी बोट घाली ओजा ऋषी करीतसे चोजा ऐसे सत्वादिका पुढे तप खद्योतबा पुढे काय करणे ऐशियासी व्यर्थ मुकलो तपासी मार्गी तिघे एक झाली दासी जनी आनंदली ऐसे क्रमिता अवधारी विश्वेश्वराची नगरी देखिएली वाराणसी थोर आनंद मानसी म्हणती घ्यावे शिवदर्शन तेने श्रम निवारण बाप येऊनी चौबारा उभा धरुनी पदरा म्हणे कोठे रे दक्षिणा बरा होसी चुकावणा जो का राजा सूर्यवंशी छत्र चामरे जयासी माथा बांधोनिया तृण
घाली विक्रया आपण, राणी म्हणे प्राणेश्वरा, आधी विक्रामाझा करा, रोहिदास कर जोडुनी, चरणी मस्तक ठेवुनी, आधी माझी या द्रव्यासी, तुम्ही द्यावे कौशिकाशी, ऐसे दोघांचे उत्तर, नवल करी ऋषीश्वर, काय करायाच्या बोला, म्हणे वजनी सोने घाला, अग्निहोत्री तो ब्राह्मण, उभा राया पेयेऊन, देई तारामती तुक, एक भार हा कनक, रोहिदास म्हणे ताता, माता स्नेह माझ्या चित्ता, राव बोलिला वचन, शीघ्र यावे बा भेटून, उभी राहो निवेल्हाळा, पोटी बाळाचा उमाळा, अश्रू ढाळी ती लोचन, हा शब्दे करी रुदन, बोले कौशिकई माते, स्नेह सोड चाल पंथे, करुनिया ताडा तोडी, पाहे कवतुक आवडी, माता म्हणे बाळकाशी, ममता असू दे मजपाशी, रोहिदास तारा राणी, तेही घेतली ब्राह्मणी, मोल देवोनिया दुणे, राव घेतला डोंबाने, घेऊन या घरा आला, येऊन सांग तो भारेला, सेवक आणिला तुम्हासी, सेवा घ्यावी आवडे तैसी, घागर घेऊन या हाती, पाणी आणि शीघ्र गती, कुंभ घेऊन चालला, खडा हाणून फोडीला, रिक्त पाणी येता त्यासी, आवघे धुमसी तिरायासी, हा तो पहिलाच शकून, पुढे येणे काय करणे, म्हणती हा तो नव्हे भला, यासी ठेवा स्मशानाला, राव रक्षी स्मशानासी, म्हणे नाम याची दासी, अनामिक त्यासी पुसे, तुमचे भोजनाचे कैसे, कर संपुष्ट जोडुनी, राव विनवी मधुर वचनी, जेणे निघे तुमचे काम, राखा माझाही स्वधर्म, नृपा दिले कोरे अन्न, सुखे करावे भोजन, धान्य घेऊन या करी, राव आला गंगा तीरी, स्नान संध्या नेम सारी, राजा स्वयं पाक करी, गाय अग्नीचा पैग्रास, ठाव वाढीला धर्मास, ग्रास घालावा वदनी, आला विश्वामित्र मुनी, बैसावे जो भोजनासी, अकस्मात पावे ऋषी, एक भाग भक्षिला, दुजा राजाचा उचलिला, तृप्त होनी ऋषेश्वर, उठे देऊनी ढेकर, पदर कसुनी कटासी, सदा सादर सेवेसी, निराहार शक्तिहीन, दिसे जैसा रंक दीन, ऐसा छळी प्रतिदिनी, म्हणे नाम याची जनी, येरीकडे तारा राणी,
द्विजा घरी वाहे पाणी, छिद्र पाडोनी रांजणा, पाणी त्यामध्ये थारेना, नाना परीचे गांजणे, देती गाळी हो प्रदाने, पाणी वाहणे की खेळा, हो आली सांज वेळा, काळ कौशिक ब्राह्मणे, नित्य अग्निहोत्र करणे, रोहिदासा आज्ञा करी, समिधा आणाव्या झडकरी, संगे घेऊन या गडी, वना चालीला तातडी, धरून या सर्पवेश, रोहिदासा केला दंश, येऊनी सांगती मातेस, सर्पे खादले पुत्रास, गेला चंद्र उतरोनी, दिसे जैसी म्लान वदनी, करुणा आली ब्राह्मणासी, जाय सांभाळी पुत्रासी, रडे मोकलो निधाय, म्हणे आता मी करू काय, काय करू आता कैसे, कोठे गेले हो पाडस, प्राण राहिला संकटी, करा पाडसाची भेटी, निबिड अंधार काळोख, दीर्घ स्वरे मारी हाक, ठेचा पायी अडखळत, पुढे पायासी लागत, बाळ कवळोनी हाते, जनी म्हणे शंख करीत, वेश धरोनी ब्राह्मण, तिसी करी संभाषण, खेद न करी मानसी, काय करणे होणारासी, वेगी संस्कारी याला, दिवसा मागतीचा कामाला, घेऊन या प्रेतासी, वेगी चितवी अग्निसी, ज्वाळा अवलोकिता नयनी, राव आला तत्क्षणी, म्हणे कोण गे तू येथे, येरी म्हणे तुमचा सुत, कैचा सुत कैसा काय, आमचा हक्क कोठे आहे, करुणा ग्लानी करी त्याची, म्हणे गोष्ट हे तो कैची, बरेपणे जाई आता, दंड बैसतील माथा, घेई प्रेत ओ संगळी, वेगे प्रवेशे देवोळी, आडवे प्रेत झोपी जाय, ऋषी धावे लवला हे, उदर चिरोनिया नखी, मांस कवळे घाली मुखी, येऊन या नगर नारी, जनी म्हणे शंख करी, धावा धावा नगरवासीलास, भक्षितेले कुरासी, अवघे होऊन या गोळा, कोणी न जाती देऊळा, जाळ करोनी पाहती शेण धुळी धोंडे माती, मारुनी बाहेर घातली, केली डोंबाचे हवाली, हिच्या करा शिरच्छेदाला, तव तो आज्ञापी रायाला, राय घेऊन यातीला, आणि येले ठिकाणाला, म्हणे करी हो स्मरण, तुझे कुळदैवत कोण, खड्ग पुसोनी आधारा, धाव घाली जो शिरा, ऋषी धावला सत्वरी, वरच्यावरी करधरी, म्हणे माग मी प्रसन्न,
एरी बोले हास्यवदन, रोहिदासा ऐसा पुत्र, हरिश्चंद्र राजा भ्रतार, याचक विश्वामित्र ऐसा, जन्मोजन्मी दे जगदीशा, बापा भली केली सीमा, तपवोपी तो मी तुम्हा, गगनी विमाने दाटती, सुमन भार वरुषती, वेगी उतरली विमाने, नामयाची जनी म्हणे, दूत विनविती कर जोडुनी, म्हणती आरूढावे विमानी, ऋषी म्हणे न घडे ऐसे, ह्याची तृप्ती नाही आस, पटावरोनी काढिला, पटी बैसविन ह्याला, थोर वाजत गाजत, विप्रमंत्र घोष करीत, विजयी झाला हरिश्चंद्र, आडवा पावला परिवार, लक्षानुलक्ष आरत्या करीती, नगर नारी ओवाळीती, ऋषी अभिषेकिती रायाला, थोर मनी आनंदला, राया प्राप्ती झाला पट, गुढी उभवी वसिष्ठ, येथवरी हरिश्चंद्र आख्यान, नामयाची जनी म्हणे, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ।